दयाळा दर्शन दे रे व्याकुळपती मी झालो शरण तुला प्रभू आलो शरण तुला प्रभू आलो काही सुचेना काही रुचेना काही सुचेना काही रुचेना मने खिन्न मी झालो मने खिन्न मी झालो शरण तुला प्रभू आलो मी शरण तुला प्रभू आलो. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हा सर्वांना लाभो. ख्रिस्तामध्ये चालू आहे चालू आहे. ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज पण अत्यंत दुःखी अंतकरणाने परमेश्वराच्या चरणाशी आलेलो आहोत. आज आमचे मोठे काका, मोठे बाबा निवृत्ती बाबूराव शिंदे यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांचा थोडक्यात परिचय या ठिकाणी मी देऊ इच्छितो. आपणा सर्वांना माहीतच आहे, तरी पण त्यांच्या पूर्ण जीवनाची थोडीशी उजळणी या ठिकाणी झाली पाहिजे. त्यांचा जन्म 12 नोव्हेंबर 1949 या दिवशी येवला तालुक्यातील कुसमडी या गावी झाला. त्यांचं मूळ गाव येवला तालुक्यातील अंदरसूल, जिल्हा नाशिक. इयत्ता 4थी पर्यंत त्यांनी अंदरसूल या ठिकाणी शिक्षण घेतले, शालेय शिक्षण घेतले. आणि त्यानंतर फादर पेरियर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पुढील शिक्षण फादर PS यांच्या प्रोत्साहनाने त्यांनी पुढील शिक्षण हे सेंट फ्रान्सिस सेंट झेवियर मनमाड हायस्कूल या ठिकाणी पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी आपले महाविद्यालयीन शिक्षणही पूर्ण केले आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये ते सेवा करण्यासाठी रुजू झाले. या काळात त्यांनी आपल्या सर्व कुटुंबाचा, मोठे असल्यामुळे सर्व कुटुंबाचा त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने सांभाळ केला, बहीण भावंडांना आधार दिला आणि आज ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. आपण सर्व आज परमेश्वराकडे त्यांच्या पवित्र आत्म्यास शांती लाभावी म्हणून विशेष अशी प्रार्थना करूया. आपण सर्वांनी पूर्ण मनाने आज प्रार्थना करायची आहे. आपल्या प्रार्थना त्यांच्यासाठी फार गरजेची आहे आणि नक्कीच परमेश्वर त्यांना आज स्वर्गात प्रवेश देणार आहे. ख्रिस्तातील प्रिय बंधू भगिनींनो, ह्या पवित्र बलिदानामध्ये, ह्या पवित्र मिस्सा बलिदानामध्ये सहभागी होण्यासाठी आपण पात्र ठरावेत म्हणून आपण आपली पाप कबूल करूया. विशेष रीतीने आज स्वर्गवासी निवृत्ती शिंदे कळत नकळत यांच्या हातून घडलेल्या सर्व पापांची आपण त्यांना परमेश्वराने क्षमा करावी
म्हणून त्यांच्या वतीने आपण परमेश्वर त्यांच्यासाठी सुद्धा प्रार्थना करूया. सर्व सण आपण उभे राहूया. सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधू भगिनींजवळ मी कबूल करतो की कल्पनाने, शब्दाने, कृत्याने, वागण्याने मी फार पापी केले आहेत. माझा अपराध, माझा अपराध, माझा फार मोठा अपराध. म्हणून ते कुमारी धन्य मरिया, सर्व देवदूत व सर्व संत यांना व तुम्हा बंधू भगिनींना मी विनंती करतो माझ्यासाठी प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा. सर्व शक्तिमान परमेश्वर आम्हावर दया करो, आमच्या पापांची क्षमा करून आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे नेवो. हे प्रभू आम्हावर दया कर. हे प्रभू आम्हावर दया कर. हे ख्रिस्त आम्हावर दया कर. हे ख्रिस्ता आम्हावर दया कर. हे प्रभू आम्हावर दया कर. हे प्रभू आम्हावर दया कर. आपण प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ परमेश्वरा, तू आमचा पिता आहेस. तुझा पुत्र मरण पावला आणि पुन्हा जिवंत झाला, यावर आमचा दृढ विश्वास. निवृत्ती ही आमच्या बंधूसाठी आम्ही आता प्रार्थना करीत आहोत. तो ख्रिस्ताठायी मरण पावला आहे. पुनरुत्थित ख्रिस्ताच्या गौरवात सहभागी होण्यासाठी त्या शेवटच्या दिवशी पुन्हा उठव. ही प्रार्थना आम्ही तुझ्याबरोबर पवित्र आत्म्याच्या ऐक्यात जिवंत राहणारा व राज्य करणारा परमेश्वर करतो. आमेन. आमेन. पहिले वाचन पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. आपण जगलो किंवा मेलो तरी आपण प्रभूचेच आहोत. आपल्यातील कोणी स्वतःकरिता जगत नाही किंवा कोणी स्वतःकरिता मरत नाही. जर आपण जगतो तर प्रभूकरिता जगतो आणि जर आपण मरतो तर प्रभूकरिता मरतो. म्हणून आपण जगलो किंवा मेलो तरी आपण प्रभूचेच आहोत. त्याने मेलेल्यांचा आणि जिवंतांचाही प्रभू असावे म्हणून ख्रिस्त मरण पावला आणि पुन्हा जिवंत झाला. आपण सर्व देवाच्या न्यायासनासमोर उभे राहणार आहोत. कारण शास्त्रात असे लिहिले आहे, प्रभू म्हणतो, ज्या अर्थी मी जिवंत आहे त्या अर्थी माझ्या पुढे प्रत्येकजण गुडघा टेकील आणि प्रत्येक जिव्हा देवाचे स्तवन करील. तर मग आपणातील प्रत्येकजण आपापल्या संबंधी देवाला हिशेब देईल. हा प्रभूचा शब्द आहे. देवाचे आभार मानूया. देव माझा मेंढपाळ, माझा करीतो सांभाळ. देव माझा मेंढपाळ, माझा करीतो सांभाळ. तोच प्रेमे चालवितो, रम्य पुरणात नेतो.
जगताला जीवन देते, जी स्वर्गातून उतरते, जगताला जीवन देते, तीच जीवनाची भाकर, तीच स्वर्गीय भाकर. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. प्रभू तुम्हा बरोबर असो. लोकलिखित शुभवर्तमानातून घेतले वाचन. सर्व लोक कवटी म्हटलेल्या जागी आले. तेव्हा तेथे येशूला आणि त्या अपराध्यांस, एकाला त्याच्या उजवीकडे आणि एकाला डावीकडे असे क्रुसावर खिळलेले पाहिले. क्रुसावर खिळलेल्या त्या अपराध्यांपैकी एकाने त्याची निंदा करून म्हटले, तू ख्रिस्त आहेस ना, तर स्वतःला आणि आम्हाला वाचव. परंतु दुसऱ्याने त्याचा निषेध करून म्हटले, तुलाही तीच शिक्षा झाली असता तू देवाला सुद्धा भीत नाहीस काय? आपली शिक्षा तर यथा न्याय्य आहे, कारण आपण आपल्या कृत्यांचे योग्य फळ भोगत आहोत. परंतु त्याने काही अयोग्य केले नाही. मग तो म्हणाला, अहो येशू, आपण आपल्या राज्याधिकाराने याल तेव्हा माझी आठवण करा. तो त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. प्रभूचे शुभ वर्तमान. ख्रिस्तातील प्रिय बंधू भगिनींनो, आपण सर्वजण निवृत्ती ह्यांच्या अंतविधीसाठी इकडे आलेला आहात. शास्त्रपाठ आपल्याला जे काय सांगतं की आपण जगलो काय किंवा मेलो काय, आपण ख्रिस्ताचेच आहोत. म्हणजेच ख्रिस्ती विश्वासाप्रमाणे जो ख्रिस्तामध्ये विश्वास ठेवतो, ख्रिस्तामध्ये तो आपलं जीवन जगतो, त्याचं जीवन ख्रिस्ताप्रमाणे व्हावं हीच त्या ख्रिस्ताची इच्छा असतं. चांगलं जीवन जगणं, दुसऱ्यांबरोबर चांगले संबंध ठेवणं, शेजाऱ्यावर प्रेम करणं, आपल्या स्वतःपेक्षा इतरांना विशेष त्यांची काळजी घेणं, स्वतःसाठी न जगता दुसऱ्यांसाठी जगणं, स्वतः जळून दुसऱ्यांना प्रकाश देणं, त्याला असं वाटतं. ख्रिस्तामध्ये जीवन जगणं म्हणजे प्रकाशामध्ये जीवन जगणं. तिथे अंधकार नाही, तर तिकडे फक्त आणि फक्त प्रकाश आहे. प्रिय बंधू भगिनींनो, म्हणून जेव्हा आपण त्यांच्या जीवनाकडे पाहतो, मला काय त्यांचं तितकं जीवन ठाऊक नाही, परंतु जे काय मी काही दिवसात पाहिलेलं आहे, त्यांची धडपड, धावपळ आणि पप्पा गेल्यानंतर काय करावं लागेल त्याची तयारी, त्यांचं काय होईल
फादराने आलं पाहिजे, फादराने त्यांच्यावर प्रार्थना केली पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे. ही त्यांची जी धडपड मी पाहिलेली आहे, त्यांचा तो एक विश्वास जो पाहिलेला आहे, त्याच्यावरूनच मी समजू शकतो की हे आपले स्वर्गवासी निवृत्ती शिंदे ख्रिस्तामध्ये जीवन जगलेले असावेत. आपल्या कुटुंबामध्ये असताना किंवा कुटुंबाच्या बाहेर असताना त्यांच्यामधून ख्रिस्तच प्रकट झालेला आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आपण आजच्या दिवशी कशासाठी आलेलो आहोत? तर शेवटचा निरोप देण्यासाठी. पण देवासाठी काय? देवाला हा निरोप म्हणजेच देवाच्या हातात आपण त्याला सोपवत आहोत. नवीन जीवन तो सुरुवात करत आहे. तिकडे मरण नाही. म्हणून पहिल्या वाचनामध्ये जे सरांनी वाचलं वाचन, जगलो ख्रिस्ताचेच, मेलो तरी ख्रिस्ताचेच. पण खरं ते मरण आपल्यासाठी असतं, कारण आपण मानव आहोत आणि आपण सर्व मानव म्हणून मरणारच आहोत. आपण या जगाचा निरोप घेणारच आहोत. परंतु जो कोणी ख्रिस्तात राहिला, विश्वासात त्याच्या राहिला, त्याच्यावर विश्वास ठेवला, तो त्याच्या जीवनाला म्हणजेच आपल्या ह्या बंधूच्या जीवनाला नव्याने सुरुवात झालेली आहे. आणि त्या जीवनामध्ये फक्त शांती, फक्त सुख आणि आनंद आहे. आपण तिथे कशाचाही चिंता नाही, कशाचाही लोभ नाही, कशाचाही मोह नाही. फक्त आणि फक्त देवाचं सानिध्य. आपल्या सर्वांना तेच वाटतं की आम्ही मेल्यानंतर, आपण म्हणतात की स्वर्गात किंवा आकाशात विलीन झाले. आता ते विलीन झाले म्हणजे काय? ह्या सर्व प्रकारच्या या जगातील विविध गोष्टींपासून त्यांची मुक्तता झाली. आता त्यांना कशाचीच गरज नाही. ते त्या ठिकाणी अनंतात सुखाने, शांतीने असणार आहेत. हे प्रत्येकाला वाटतं. प्रत्येक आपण जण विश्वास ठेवतो की नरक आणि स्वर्ग आहे का, आपण विचारतो. परंतु जर तसंही आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो की आम्हाला नरकात जायचं नाही, आम्हाला त्या यातनेमध्ये जायचं नाही, त्या आगीच्या ज्वाळेमध्ये आम्हाला जायचं नाही, तर आम्हाला मुक्ती मिळवून त्या स्वर्ग राज्यात जायचं आहे. म्हणून या वाचलेला आपल्यासाठी की तुम्ही मेले काय आणि जगले काय, तुम्ही देवाचेच आहात. आपणाला एक दुसरं शुभवर्तमान वाचलं गेलं. त्याच्यामध्ये 2 चोर, प्रभू येशू ख्रिस्त काल्वारी डोंगरावर क्रुसावर टांगलेला होता. त्याची मरणाची वेळ जवळ आली होती. त्याच्या दोन्ही बाजूला जे चोरांना 2 खुर्सावर टांगलेले होते, एक उजव्या आणि डाव्या बाजूला, त्यातील एक जण त्याची थट्टा करतो की तू बऱ्याच लोकांना बरं केलंस, बऱ्याच लोकांना वाचवलंस, तू जिवंत केलंस बऱ्याच लोकांना, आता आम्हाला आणि स्वतःला वाचव. अशा वेळेस काय सांगितलं जातं? तो दुसरा जो चोर आहे तो म्हणतो की नाही, आपल्याला जी शिक्षा झालेली आहे ती योग्य झालेली आहे, कारण आपण आपल्या पापासाठी मरत आहोत. पण तो निरपराध आहे, कुठल्याही प्रकारचं अयोग्य असं काम केलेलं नाही. आणि त्याला इतकंही ठाऊक आहे की तो सांगतो आपणाला ह्या शुभवर्तमानाद्वारे
अहो येशू, आपण राज्याधिकाराने याल तेव्हा माझी आठवण करा. प्रिय बंधू भगिनींनो, आपण काय पाहत आहोत इकडे की त्याने केलेल्या कृत्यांचा त्याला पश्चाताप झाला आणि त्याने त्याच वेळेस तिकडे क्षमा मागितली मरणाच्या अगोदरच, आणि तो स्वर्गात गेला. प्रभू येशू ख्रिस्त स्वतः सांगतो की तू आज माझ्याबरोबर सुखलोकामध्ये असणार आहेस. हे ह्याची गरज आपणाला आहे आणि आपण ते केलं पाहिजे. आपण हे जीवन जगत असताना आपल्याला पुष्कळ गोष्टींना सामोरं जावं लागतं. दुःख, त्रास, अडचणी, आजार, जे जे काय घडत आहे आता, नैसर्गिक आपत्ती, जे काय असेल नसेल ते, परंतु अशा परिस्थितीमध्ये आपण टिकून राहणं गरजेचं आहे आपल्या विश्वासामध्ये. तो विश्वास फार महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर आपली आशा की आम्ही तिकडे जाणार आहोत, ती आशा कधी कमी पडू द्यायची नाही. तीच आपणाला शक्ती आणि सामर्थ्य देतं आपल्या जीवनात काही जरी आलं तरी पुढे जाण्यासाठी, की तो आमच्या बरोबर आहे, तो आमच्या पाठीशी आहे. आज आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करीत असताना त्यांच्या कुटुंबियासाठी प्रार्थना करूया की ते त्यांना झालेलं दुःख त्यांचं परमेश्वराने सांत्वन करावं, त्यांना धीर द्यावा, त्यांना आधार द्यावा, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करावं पुढची वाटचाल करण्यासाठी. त्याने पुष्कळ अशा चांगल्या गोष्टी आपल्या कुटुंबासाठी, शेजाऱ्यांसाठी, लोकांसाठी केलेल्या असतील. नक्कीच परमेश्वर त्याची आठवण करील आणि त्या चांगल्या गोष्टींसाठी नक्कीच तो त्याला त्यांच्या पापांची क्षमा करील आणि त्याला स्वर्गराज्य प्रदान करील. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. बंधू भगिनींनो, माझ्या आणि तुमचे बलिदान सर्वशक्तिमर्त पित्याला मान्य व्हावे म्हणून प्रार्थना करा. आमच्या हातून अर्पण केलेल्या बलिदानांचा प्रभू स्वीकार करो. त्यामुळे त्याच्या नावाचे गुणगान व गौरव होऊन आमच्या व त्याच्या पवित्र महामंडळाचे कल्याण होवो. आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, निवृत्ती यांच्या तारणासाठी आम्ही ही दाने तुला अर्पण करीत आहोत. त्यांचा स्वीकार कर. त्याने ख्रिस्त हा प्रभू व तारणारा आहे असा विश्वास ठेवला. ख्रिस्त आमच्या बंधूचा दयाळूपणे न्याय करो.
ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. प्रभो तुम्हा बरोबर असो. आणि तुमच्या अंतर्यामी तुमचे अंतकरणे प्रभूकडे लावा. आम्ही ते लाविले आहे. प्रभू आपला परमेश्वर याचे आभार मानूया. ते योग्य व रास्त आहे. हे प्रभो पवित्र पित्या, सर्व समर्थ शाश्वत परमेश्वरा, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आम्ही तुझे नित्य व सर्वत्र आभार मानावेत हे योग्य व तारणदायक आहे. ते आमचे कर्तव्य आहे. कारण सर्व मानव प्राण्यांना मृत्यूपासून मुक्ती देण्यासाठी प्रभू येशूने मृत्यूचा स्वीकार केला. आम्ही नित्य तुझ्यासाठी जगावे म्हणून त्याने आपले जीवन समर्पित केले. आणि म्हणून दूतांच्या सर्व गायकवृंदाबरोबर आम्ही तुझे मोठे आनंदाने गौरव गीत गातो. पवित्र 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 प्रभू सर्व समर्थ परमेश्वर, स्वर्ग आणि पृथ्वी तुझ्या वैभवाने भरले आहे. परम स्वर्गात जय जयकार. प्रभूच्या नावाने येत आहे तो धन्य. परम स्वर्गात जय जयकार. हे प्रभू, तू खरोखर पवित्र आहेस. सर्व पवित्राचा तू उगम आहेस. ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावेत म्हणून तू त्यांच्यावर दववर्षावाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वेच्छेने दुःख भोगाला सामोरा गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली, ती आपल्या शिष्यांना दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे. हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल. त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले, तो प्याला आपल्या शिष्यांना दिला आणि म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे. हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पाप क्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. श्रद्धेचे रहस्य. हे प्रभू तू तू पुन्हा पुन्हा येईपर्यंत येईपर्यंत आम्ही तुझ्या मृत्यूची घोषणा करतो आणि तुझे पुनरुत्थान जाहीर करतो. हे प्रभू, ख्रिस्ताच्या मरणाची व पुनरुत्थानाची स्मृती साजरी करीत असताना आम्ही तुला जीवनाची आणि तारणाचा प्याला अर्पण करतो. तुझ्या समोर येण्यास आणि तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त यांचा स्वीकार करीत असताना पवित्र आत्म्याच्या द्वारे एक व्हावे असे आम्ही विनम्रतेने विनवितो. हे प्रभू, सर्व जगभर पसरल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर आणि लिवो आमचे पोप, बार्थोलो आमचे बिशप आणि सर्व याजक वर्ग यांच्या समवेत ख्रिस्त सभेला परिपूर्ण प्रीतीचा पूर्णाविष्कार घडव. या जगातून आज तुझ्याकडे बोलावून घेतलेल्या निवृत्ती ह्या तुझ्या सेवकाची आठवण कर. ज्याप्रमाणे तो तुझ्या पुत्राच्या मरणात एकरूप झाला, त्याचप्रमाणे त्याला ख्रिस्ताच्या पुनरुत्थानातही सहभागी कर. ज्या आमच्या अन्य बंधू भगिनी पुनरुत्थानाच्या आशेने महानिद्रा घेत आहेत आणि जे तुझ्या दयेवर विसंबून मरण पावले आहेत, त्यांचेही तू स्मरण ठेव. त्यांचे तुझ्या दिव्य प्रकाशात स्वागत कर. देवमाता धन्यकुमारी मरियाम, तिचा पती संत योसेफ, पूज्य प्रेषित आणि युगे ज्या सर्वतांनी तुला संतुष्ट केले आहे, त्यांच्याबरोबर आम्ही शाश्वत जीवनाचे सहवारस व्हावे आणि तुझी स्तुती करून तुझा गौरव करावा अशी प्रार्थना आम्ही तुझा पुत्र येशू ख्रिस्त याच्या द्वारे करतो. आमेन. ख्रिस्ताद्वारे आणि ख्रिस्तासह आणि ख्रिस्ताठाई हे सर्व समर्थ पित्या, तुझा गौरव आणि सन्मान सदा सर्वदा होवो. आमेन.
परमेश्वर बापाने आम्हा विशेष आमच्या बंधूला त्याच्या सर्व पापांची क्षमा करावी आणि त्याला स्वर्गीय सुख द्यावं म्हणून आपण एकत्र प्रार्थना करूया. आमच्या स्वर्गातील तुझे नाव पवित्र मानले जाव, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची रोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तसेच तो आम्हाला मोहात पडू देऊ नकोस आणि आम्हाला मोहाप्रसंगी पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. हे प्रभू, सर्व प्रकारच्या वाईटांपासून आम्हाला सोडव असे आम्ही विनवितो. या जीवनात आम्हाला कृपापूर्वक शांती दे, म्हणजे दिव्य आशेची आणि आमचा तारणारा येशू ख्रिस्त याच्या आगमनाची वाट पाहत असताना तुझ्या दयेच्या सहाय्याने आम्ही पापांपासून मुक्त राहू व सर्व प्रकारच्या चिंता विवंचनेपासून सुरक्षित असू. कारण राज्य, अधिकार, गौरव सदा सर्वदा तुझाच आहे. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तू आपल्या प्रेषितांना म्हणालास, मी तुम्हाला शांती देऊन ठेवतो, मी माझी शांती तुम्हाला देतो. आमच्या पापांकडे पाहू नकोस, तर तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पहा आणि तिला तुझ्या इच्छेनुसार शांती व ऐक्य देण्याची कृपा कर. तू नित्यजीवी असून सदा सर्वदा राज्य करतोस. प्रभूची शांती तुम्हाबरोबर सदा सर्वदा असो. तुमच्या अंतर्यामी. आपण एकमेकास शांती वंदन करूया. पापे दूर करणाऱ्या पुरुषाच्या कोपरा तू आम्हावर दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोपरा तू आम्हावर दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराच्या कोपरा तू आम्हाला शांती दे. हे पहा, परमेश्वराचे कोकरू, जगाची पापे दूर करणारे हे परमेश्वराचे कोकरू पहा. या कोकराच्या भोजनास बोलावण्यात आलेले धन्य. माझ्या खाली यावेळेस इतकी माझी योग्यता नाही, परंतु एक शब्द मात्र बोल, माझा आत्मा बरा हो. एक सूचना आहे. ज्या भाविकांचा कॅथोलिक नियमाप्रमाणे बाप्तिस्मा झाला आहे आणि जे नियमित प्रभुभोजन घेतात त्यांनीच समोर यायचं आहे. बाकीच्यांनी आपल्या जागेवरच बसायचं आहे. सूचना पुन्हा सांगतो, ज्यांचा बाप्तिस्मा झालेला आहे, जे नियमित ख्रिस्त प्रसाद घेतात त्यांनीच समोर यायचे ख्रिस्त ग्रहण करण्यासाठी. बाकीच्यांनी आपल्या जागेवरच बसायचं. जो आवडतो सर्वांना, तोची आवडे
ख्रिस्ताच्या आज्ञा मला पवित्र कर. ख्रिस्ताच्या शरीरा माझे तारण कर. ख्रिस्ताच्या दुःखा मला दे. हे उत्तम येशू माझे ऐकून घे. तुझ्या घायात मला लपून घे. तुझ्यापासून माझा वियोग होऊ देऊ नकोस. दुष्ट शत्रूपासून माझे रक्षण कर. मरतेवेळी मला बोलावून घे. मी तुझ्याकडे धावत यावे अशी आज्ञा कर. संतांबरोबर मला तुझी स्तुती सदैव गाऊ दे. आमेन. आपण प्रार्थना करूया. हे प्रभो परमेश्वरा, तुझा पुत्र येशू ख्रिस्त याने आम्हाला त्याच्या शरीर आणि रक्ताचा साक्रामेंट दिला आहे. तो तुझ्या राज्याकडे नेणाऱ्या मार्गावर आम्हाला मार्गदर्शन करतो. निवृत्ती हे आमच्या बंधू या बलिदानात सहभागी झाला आहे. ख्रिस्ताने आम्हासाठी केलेल्या सार्वकालिक भोजनात घेण्यास त्याला पात्र तो सर्व काळ जिवंत राहतो व राज्य करतो. आमेन. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपण आपल्या बंधूचे मृत शरीर पुरण्यासाठी आदराने आणले आहे. परमेश्वर सर्व वस्तूंना जीवन देणारा आहे. त्याने आपल्या बंधूचे मृत शरीर वैभवाने उठवावे आणि आपल्या संत गणामध्ये याचा समावेश करावा अशी आपण परमेश्वराकडे निष्ठेने प्रार्थना करूया. परमेश्वर याचा दयेने न्याय करो. ह्याच्या सर्व पापांची क्षमा करो. उत्तम मेंढपाळ ख्रिस्त ह्याला परमेश्वर पित्याकडे घेऊन जाऊन सर्व संतांबरोबर सार्वकालिक राज्याच्या सानिध्यात ह्याला अखंड शांती व आनंद प्राप्त होवो. आमेन.
त्याचबरोबर ह्याला सर्व काळचे जीवन लाभेल अशी आमची श्रद्धा आहे. जीवनात तू याला तुझी कृपा दिलीस, आमचा मुलाप्रमाणे सांभाळ केलास. प्रभू ख्रिस्ताखाली आमचे संतांशी नाते जोडलेस, म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. प्रभू, आमची प्रार्थना आहे, आमच्या बंधूचे स्वर्गात स्वागत. आमच्या बंधू तुला भेटेपर्यंत आम्ही विश्वासाने एकमेकांचे सार्थक करावे, म्हणून आम्हाला सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमेन. तुताने तुला स्वर्गात न्यावे, रक्तसाक्षाने तुझे स्वागत करावे आणि तुला पवित्र नगरीत घेऊन जावे, की नूतन आणि सार्वकालिक यरुशलेम नगरी आहे. आमची दररोजची भाकर आम्हाला दे, जसे आम्ही आमच्या अपराधाला क्षमा करतो तसेच तो आमच्या अपराधाची क्षमा कर, आणि आम्हाला मोह पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
जरा पुसून ये ना.